सहभाग घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ओळखा पाहू या घटकामधील आपण प्राणी, कीटक आणि पक्षी यांची ओळख करून घेणार आहोत. तर बघा माझ्याकडे अशा प्रकारचे कार्ड आहेत आणि हे कार्ड मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे आणि ते तुम्हाला ओळखता येतात का बघू. आणि माझ्यासोबत सगळ्यांनी चर्चेमध्ये सहभागी व्हायचंय. मग मी जे चित्र दाखवेल ते चित्र कशाचं आहे, पक्ष्याचं आहे की प्राण्याचं आहे की कीटक आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. हा बघा कोणतं चित्र दिसतं? पोपट. मग पोपट काय रे, पक्षी आहे का प्राणी? पक्षी. व्हेरी गुड. त्याचा रंग कसा असतो? हिरवा. आणि चोच लाल. काय खातो बरं पोपट?